नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय कोकण दौऱ्यावर. आणि कोकण दौऱ्याची पहिली सुरुवात केली आपण रोह्यापासून, कारण आपण हा रूट बनवलाय. तर आता पहिला सेट आपला रोह्याला आहे आणि इथून जायचं आपल्याला परत महाड, पोलादपूर, चिपळूण, रत्नागिरी, देवगड, मालवण असा आपला हा रूट आहे. तर बघूया आता या रूटमध्ये तुम्हाला काय काय दाखवायला भेटतंय. जेवढं जमेल तेवढं आपण ट्राय करू. सगळे सेटअप नवीन भेटतील तुम्हाला बघायला, वेगवेगळे सेटअप भेटतील बघायला. आणि हा रूट आपला बराच दिवस पेंडिंगला होता, तर आपला शेड्यूल बिझी असल्यामुळं आपल्याला बाहेर निघता नव्हतं येत. तर आता आपण चाललोय पहिला रोह्याला. तुम्हाला आज दाखवतो रोह्याच्या सेटअपचं. या ब्लॉगमध्ये आपण ट्राय करू सगळे सेटअप बसवायचे. जर ब्लॉग मोठा झाला तर आपण पार्टमध्ये करू, पार्ट 1 पार्ट 2 असे करू. पण मोस्टली ट्राय करू आजच्या दिवसामध्ये आपण कव्हर करायचं रोहा ते पोलादपूर, कारण आपला स्टे पोलादपूरला आहे. तर जेवढं जमलं तर आपण कव्हर करायचा प्रयत्न करतोय. तर चला भेटूया आता रोह्याला आपण लोकेशनला. जवळजवळ 80 किलोमीटरचा प्रवास करून आपण रोह्याला पोहोचलो आणि इथला हा सेटअप कंप्लीट करून आपल्याला पण पुढच्या प्रवासाला जायचं होतं, कारण आपला प्रवास खूप लांबचा होता. त्यामुळे आपल्याला ठरलेल्या वेळेमध्ये सगळ्या उरकायचं होतं. तर आपण लगेच कामाला सुरुवात केली आणि त्यांचे इक्विपमेंट चेक करायला सुरुवात केली. इक्विपमेंटचे ट्रेस घेतले होते. समजलं प्रत्येक कंपोनंटचा रिस्पॉन्स वेगळा येत होता, म्हणून आपण त्यांना माहिती विचारली. असं समजलं त्यांचे कॅबिनेटही वेगवेगळे आहेत. 2 डब्ल्यू 2 स्कूप होते आणि टॉप पण 4 वेगळे 2 वेगळे होते. आतलं मटेरियल पण चेंज होतं, त्यामुळे जरासं आपल्याला सेटअप करायला वेळ गेला. तरी पण आपण आपल्या परीने काम करायला सुरुवात केली आणि जेवढं जमेल तेवढं त्यांना आपण चांगला रिस्पॉन्स द्यायचा प्रयत्न केला. ते तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप समोर दिसेलच. आपण त्यांच्या कंपोनंटचे वेगवेगळे ट्रेसेस घेऊन प्रत्येकाचा फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स काढला. मग त्यानुसारच आपण आपला क्रॉसओव्हर पॉईंट सेट करायला सुरुवात केली, कारण कंपोनंट चेंज असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो. आणि क्रॉसओव्हर पण त्याचा PA2 होता. हो आहे ना, बजेट फ्रेंडली, हा बजेट कमी बजेटमध्ये. काही बजेट मध्ये क्रॉस साठी तो पण ठीक आहे, पण सर्व सेम असेल ना तुमचा तर तो पण ठीक. हा, मटेरियल तुमचं सेम असेल ना. आपला सर्व 19 असल्यामुळे हा, बेस पण आणि टॉप पण सगळं सर्व सेम असेल ना तर काय नाही. वाटलं तुम्ही तर ती परत तुम्ही इथून कमी करू शकता. पण फुल ठेवून का थोडी क्लिपिंग ठेवतोय मी, तुम्हाला कधी वाटला आवाज कमी पडतोय तर तुम्हाला वाढायला ऑप्शन राहील. हा, या हिशोबात. आणि मी इथं ठेवून का इथं ठेवून मी सेटअप मारत नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की बऱ्याच जणांची म्हणजे अंधश्रद्धा बोला का नॉलेज नसल्यामुळे होतं का मशीनवर आवाज कमी ठेव. पण जेव्हा तुम्ही मशीनवर आवाज कमी ठेवता ना, तेव्हा तुम्ही इडून पिलताय. मी मागच्या तुमचं बघितलं गेन, तुमचा गेन किती खोललाय, मास्टर किती खोललाय, तिथून पण तुम्ही तो पण गेन खोललाय. कशामुळं का तुम्ही मशीन कमी ठेवल्यामुळं. काय तू म्हणतो ही मशीन फुल खोलली म्हणून तुमचा उडता असा विषय नाही. मशीनचं क्लिपिंग लक्ष ठेवायचं. आणि तुम्ही मशीन कमी ठेवाल तर तुम्हाला तिथून खोलला लागला, तिथून खोलला तर ह्याच्या ओव्हर गेन जाणार, याच्यातून मशीनला ओव्हर गेन जाणार. मग मशीनचा जो प्रिॲम्प आहे तो ओव्हर गेन जाणार. तर ट्राय करायचं मशीन फुल ठेवायची आणि लागेल तेवढा तिथून खोलायचं. मग तुमचा आवाज क्लीन राहणार, गोडवर राहणार आणि प्लस ओव्हर क्लिप जाणार नाही. ओके. पहिला सेटअप, या दौऱ्यातला पहिला सेटअप रोह्याचा तो कंप्लीट झालेला आहे. त्यांचे जे काही टेक्निकल इश्यू होते ते पण आपण सॉल्व्ह केले आणि जे सॉल्व्ह करणं बाकी त्यांना आपण त्याची आयडिया दिली HF चेंज करायला, मशीन चेंज करायला. आता आपण जे आहे मटेरियल त्यानुसार आपण प्रिसेट मारला आहे. आता त्याही हाच सेटअप, त्याही आहे तोच मटेरियल आधी पण ऐकलेला आहे. तर त्यांना बघूया काय फरक. आपण घेतली बिफोरची टेस्टिंग, पण नंतर समजलं क्रॉसवर नवीन आहे. त्याने बाय डिफॉल्ट होतीच चेक करत होते स्टार्टिंगला. तर बिफोर तुम्हाला ऐकून फायदा नाही, कारण क्रॉसवर नवीन असल्यामुळे प्रिसेट नव्हतं त्यामध्ये पहिला. त्याही बाय डिफॉल्टचे होते, त्यानुसार केलं टेस्टिंग. तर आता आपण त्यांना विचारूया, त्यांना साऊंड कसा वाटला. बेस बॅकला मारायचे फक्त नुसते, आणि फ्रंटला थोडा अंतरावर गेला का बेस काय व्हायचा. आता आता प्रॉपर बेस लांब पेरत मारते, लांब परत मी पण कसं तुम्हाला पण पाठवले ते मी. थ्रो लांब पेरत आणि जातंय? मिड पण क्लिअर व्हायला लागले नाही. हा. ओके, थोडी तुमची HF कमी पडते ते मटेरियलच्या हिशोबात. ते तुम्हाला सांगितलं, वायरिंगचं पण तुम्हाला सांगितलं. पण तुम्ही खुश आहात, खुश. कारण तुम्ही क्रॉसर पण डिजिटल घेतलाय, तो खर्च केलाय, प्लस मला पैसे दिले ते खर्च केलाय का तुमचं मन खुश आहे. हा, म्हणजे तुम्ही समाधान आहात का, तुम्ही ऑपरेटर आहात. तुला काय वाटला. क्लिअर आहे, साऊंड क्लिअर झाला. क्लिअर झाला. अजून क्लिअर
होणं बाकी आहे ते मटेरियल लागले तुमचं होईल. हा नक्की तुम्ही खुश आहात. कधी काय लागला तर आम्ही तुम्हाला भेटायला येऊ. बिंदास बिंदास सेटअप तयार करू एक मोठा. बिंदास हे आमचे बिंदास भरत शेठ नक्की नक्की डेकोरेटर. हा नक्की तुम्ही खुश आहेत. हा. चला मित्रांनो आता भेटू आपण पोलादपूरला. 2 hours later. रोह्यावरून आपण पोचलो पोलादपूरला. आपण याला सेटअप लावून रेडी होते, परंतु पाऊस खूप होता. नशिबाने आपण इथे पोचायला पाऊस जरा कमी झाला, त्यामुळे आपल्याला काम करायला भेटलं. आणि आपण सर्वात पहिले त्यांच्या वायरिंग चेक केल्या, कारण त्यांनी खूप घाईघाईमध्ये वायरिंग बनवली होती. त्यामुळे कदाचित प्लस मायनस उलटी होण्याची भीती असते. त्यामुळे आपण पहिलं वायरिंग सगळी चेक करून घेतली. आणि आपण कुठेही जाताना आपल्याला सगळे इक्विपमेंट सोबत असतात. वायर टेस्टर, साऊंड टेस्टर, मल्टीमीटर व्होल्टेजसाठी आपले सगळे इक्विपमेंट सोबत असतात. कारण कुणाच्या सेटअपमध्ये काय प्रॉब्लेम असेल, काय इश्यू असेल ते आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला सगळे हत्यारं, सगळे इन्स्ट्रुमेंट आपल्या सोबत लागतात. ते असले म्हणजे आपलं काम अडत नाही आणि गेल्यासारखं आपलं काम सक्सेस करून आपण येतो. काही प्रॉब्लेम असेल तर आपण ते सॉल्व्ह करतो. कारण आपल्याला पण या फील्डचा जवळजवळ 20-22 वर्षाचा अनुभव आहे आणि स्वतः आपण रिपेरिंगसुद्धा करत होतो पूर्वी. आता आपण काही कालापूर्वी रिपेरिंग बंद केली, टाईम भेटत नाही म्हणून. त्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी टेक्निकल नॉलेज पण असल्यामुळे आपण कधी कुठेही गेलो तर आपली सगळी सिस्टम आपल्या पाठी असते. त्यानंतर आपण लगेच ट्रेसेस घ्यायला सुरुवात केली, फेजिंग वगैरे चेक करायला सुरुवात केली. कारण आपल्या कामाची ती पहिली सुरुवात आहे. आपण प्रिसेट बनवण्याआधी पहिले ट्रेसेस घेतो, फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स चेक करतो, त्यानुसारच आपण क्रॉसओव्हर पॉईंट ठरवतो. ते सगळं आपण ते चेक करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांच्या सेटअपमध्ये जे प्रॉब्लेम होते ते आपण त्यांना दाखवून दिले समोरासमोर. गोष्ट आहे आणि इथून अलीकडचा पार्ट येतो डाऊन आहे. याच्या समोर तुझा लो एंड कमी पडतात. आपण का करू आपल्याच्या आपण करू, का विषय नाही. काही 8 झाले, मीड पण 8 झाले. हो ते पाहिजेत ना तसे 400 वाट आहेत का. हा हा मग ते विषय 400 वॅट ती ऑडिओ चॅलेंज. हां ठीक आहे. काहीच आपण आता तुम्ही जे सांगितलं काल त्या दोन खाली घेतात आणि वरच्या ह्याच्यात दुसरे फक्त नी ऑडिओ मिळते सगळे सेम. नाव चेंज ग्राफ बघ. आधी हा ग्राफ भेटत नव्हता ना, आता भेटला ना. म्हणजे तुझ्यात फेजिंग नाही, फेजिंगचा विषय नाही का तुझ्यामध्ये. एवढा पार्ट याच्यातून निघतोय आणि सेम पार्ट याच्यातून मिड मधून निघला, हायमधून निघला तर तो ओव्हर होणार. बरोबर. तर आपल्याला काय करायला लागणार आहे, तेवढा पार्ट आपल्याला मिड मधून करणं आहे. त्याआधी तुझा जर 4-वे सेटअप असता, म्हणजे कसं तुझा ट्विस्ट किंवा मारणे असता, तर आपल्याला सेपरेट सेट करता आले सगळे. बरोबर. तुझा 2-वे टॉप तुझे 2-वे फक्त त्यात प्रश्न ऍड केलं, मग त्यात आपल्याला काय करायला लागणार, एवढा मधला ग्राफ फ्रिक्वेन्सी आपल्याला दाबायला लागणार. ओके म्हणून तुला असं सांगेल ना, तुला एकदम क्लीन पाहिजे तो प्रेशर हलका खोलायचा, सांगतो तरच खोलायचा. आणि जेव्हा तुला वाटतंय कॉम्पिटिशन आहे, फक्त प्रेशर तुला वाढवायचे, बाकी काही नाही. लेवल मशीनवर ना लक्षात, तुम्हाला किचकट काम करत नाही मी. हा त्यांचा सेटअप होता 4-वे, पण त्यांचा क्रॉसर होता PA2. त्यामुळे 3-वेच्या वरती 4-वे करता येत नाही PA2 मधून. मग त्यांनी मिड आणि हाईज एकत्र केले होते, म्हणजे 2-वे झाला. आणि प्लस ते मग राहिलेले 2 चॅनल प्रेशर मिडला दिले होते. पण याच्याने काय होतंय, बऱ्याचशा फ्रिक्वेन्सी मिडमधून पण निघतायत आणि प्रेशर मिडमधून पण निघतायत. तर ते सगळं त्यांना समजून सांगितलं. त्यानंतर आपण आपल्या पुढच्या कामावर सुरुवात केली. कारण जरी क्रॉसवर त्यांचा 4-वेला कम्पेबल नसता, तरी पण आपल्याला आपलं काम करणं आहे आणि आपला अनुभव तिथे उपयोगी न आला तर फायदा नाही. त्यामुळं आपण तसं असून सुद्धा आपण त्यांचा सेटअप त्यांना करून दिला आणि त्यांना दाखवून दिलं काय कसं करायचं ते. ड्रॉप झालाय ना, आपण तिथून डाय कट केला बघ. ही जी ग्रीन आयडी पडली बघ, आताचा येतात ट्रेस आणि इथून हा पडत चाललाय, त्याला इथून कट केला. जो ड्रॉप आहे तो डायरेक्ट काढून टाकला. जो रिस्पॉन्स चांगला देत नाही ते करायला ठेवायचे, जेणे काम त्याने करो तो अच्छा करो, असा विषय.
ओव्हर गेन गेला तरी पण पूर्ण क्लिपिंगला गेलं ना हा. तरी तुमची तेवढंच याचा फायदा काय बायचान्स चुकून कधी ऑपरेटरने पटकन एखादा गेन गाणं टाकला किंवा कोणी पटकन फिरवला तर तुमचं उडाल नको काय बरोबर या हिशोबात. तिच्या हिशोबाने सेटिंग करून बघा आता किती फुल केला तरी पडलं जाणार नाही का लिमिटर मारला आपण. यमुनेच्या त्या तीरावरती गोपी अशा जलक्रीडा करीते अवचित येता कृष्ण कन्हैया अवचित येता कृष्ण कन्हैया झाली त्रेधा त्रेधा मनाला झाली कृष्ण सताची मनाला झाली कृष्ण सताची मनाला झाली कृष्ण सताची चुम चुम पायी वाजे घुंगुर धूम तक्का कतक्का धूम तक्का कतक्का धूम तक्का कतक्का रिमिक्सला गाणी वाचता टाइम पडले ओजीला वाचला पाहिजे. बरोबर आता प्रेशर मीट पण चालू आहेत वाटलं तुम्हाला प्रेशर चालू आहेत नाही आणि असं नाही प्रेशर ठेवून ठेवलं फुल क्लिपिंगला कानाला त्रास होणारच नाही. आपण जे ट्युनिंग करतो ना ते तुम्हाला त्रास होणारच नाही. अजून तुम्ही हे 4 आहेत ना अजून 4 लावा तरी त्रास नाही होणार ही गॅरंटी आहे. फक्त काय जेव्हा तू माराने घेशील ना तुला याच्या डबलनी क्लीन साऊंड काढून देईल. माराने घे ना तर तू कुठला पण घे तुला क्लीन काढून देईल कारण का तेव्हा त्याला 4 करता येईल आपल्याला डायरेक्ट. चालेल एक प्रत्येकाला एक सेपरेट करायचं काय होतंय काय फ्रिक्वेन्सी टॉप मधून पण निघतात म्हणजे मिड हाईज मधून पण आणि प्रेशर मधून पण बरोबर मग ते एकमेकांमध्ये क्रॅश होतात कारण प्रत्येकाचा टाइम टेबल वेगळा आहे. पेपरला तुमच्या मिडला काय आहे पेपर आहे हा कोण आहे प्रेशर मिडला काय आहे फ्लेअर आहे तो त्याला बुस्ट करतोय दोघांचा पण फरक पडतोय म्हणून. आता हे जे हे करतोय ना ते आपल्या कानाने ऐकून काढूच शकत नाही. आणि हा जो ब्लू आहे तो मी आता EQ केला ना त्यानंतर रिस्पॉन्स हे बघा ब्लू लाईन बघा जवळजवळ आपण लेवलला आणली जे तुमचा अप डाऊन डाऊन परत अप परत इथे डाऊन आहे. आता एक लेवल हा आणि आपण EQ किती केलंय बघा एवढे EQ हे खालती आहेत हे बुस्ट आहेत कारण नाही आपल्याला कळत नाही कुठली बुस्ट कुठली कट करायची. आता तुम्हाला फरक दाखवतो चालू मग Hello, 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 check, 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 hello, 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 check. तर मित्रांनो आपण सकाळी रोयाचा सेटअप सेट केला तिथून आपण आलो आता पोलादपूरला प्रॉपर पोलादपूरच ना. दादाची आपल्याला अपॉइंटमेंट जवळजवळ 2-3 महिने आधीच वेटिंगला होती. कोल्हापूरच्या ट्रिपला आम्ही येणार होतो या रूटने जाणार होतो पण पावसामुळे आपण ते कॅन्सल केलं. फायनली आज आलोय तर आज पण पाऊस आहेच पण बरा आहे. सेटअप लावून झाल्यानंतर पाऊस थांबला जरासा तर आपल्याला प्रिसेट करायला भेटला. तर आता दादा जवळ जर किती वर्ष राहिला आहे 6-7 वर्ष झाले 6-7 वर्ष आहे 2000 आहे हाच मटेरियल तू भरपूर वेळा वापरलायस हो टॉप सोडून. ह्या सेटअपला माझे 3-4 वर्ष झाले. हा तर आणि ते टॉप जे आहेत ना ते मी आताच आणले होते 1 वर्ष झालं पण ते वापरले नव्हते. वापरलं नव्हतं कारण का तू प्रॉपर प्रिसेट मारायला भेटलाच नाही तुला बरोबर आहे. पण तू या स्टॉप मध्ये प्रेशर पण टाकलेत
हो आता प्रेशर बंद केलं. बरोबर. वाटतं प्रेशर मीटची गरज आहे? गरजच नाही वाटत. प्रेशर मीटची गरजच नाही, जो आहे आणि जे आपण ट्युनिंग केले ते हा. तुम्हाला ऑफ करून दाखवली, तुम्हाला काय फरक वाटला? हा म्हणजे आधी जो तुम्ही EQ ऑफ केल्यानंतरचा जो आवाज होता ना, तो थोडा रफ वाटत होता. गोडवा नाही, अजिबात नाही. तो चालू केल्यानंतर जो गोडवा येत होता ना, तो आधी नव्हता. तर ते फरक पडलाय हो त्याच्यामध्ये. आपल्या कामाचा हाच फरक आहे, कारण आपण कानाने ऐकून बोललो तर आपलं एक्झॅक्ट कळत नाही कुठली फ्रिक्वेन्सी किती आहे. बरोबर. तो सॉफ्टवेअर आपल्याला दाखवतोय एक्झॅक्ट. हो हो म्हणून माणसाने सिस्टम अपडेट करून फायदा नाही. आता बघा, जे तुमच्याकडे ऑलरेडी मटेरियल पहिलं आहे हो. तर स्टॉप का घेतले? अपडेट करण्यासाठी. पण सिस्टम अपडेट करून फायदा नाही, स्वतःला कधी अपडेट करणार. बरोबर. म्हणून टेक्नॉलॉजी आले तर टेक्नॉलॉजी वापर करून घ्या, करून घ्या. हा हिशोब आहे. बरोबर. तर आपण क्रॉसवर लावून पूर्ण लॅपटॉप लावले क्रॉसवरला, हो. त्याला आत्मा लावला नाही क्रॉसवरला, मी बरोबर. लॅपटॉप मधून प्रिसेट मारला. हो. तुम्हाला काय फरक वाटला कामामध्ये? तो म्हणजे आधीचा जो सेटअप होता ना माझा, हा. मी हा 2 वेचा जो सेटिंग होती त्याच्यामध्ये बराच फरक आहे. तर त्याच्यामध्ये थोडा बेसचा पण प्रॉब्लेम होता ना, समोर बेस फील होत नव्हता. आता लास्ट पर्यंत बेस ऐकला शेवटपर्यंत बेस फील. तरी तुमच्या बेसच्या अटीनुसार मशीनी कमी आहेत, मशीन कमी कमी वाटते. चेंज करायची आहे हा. ना, करू आपण चेंज. पण तरी पण तुम्हाला जो तुमचा प्रॉब्लेम होता का तुम्हाला 10 फुटाच्या नंतर बेस भेटत नव्हता, बरोबर. भेटतोय आता? हो 100%. नक्की? हो. नाही जे आहे ते. नाही आहे ना. आता आहे ते प्रॉपर आहे, काही प्रॉब्लेम. कारण नाही तर मग आता आहे वस्तीला रात्र आपलीच आहे. आता झालं. रिझल्ट नाही आवडला तर बोला. बेसचा जो प्रॉब्लेम होता ना, तो सॉल्व्ह झाला. म्हणजे मला कसं होतं, इथे लावल्यानंतर आहे ना, हा. थोडा लांबपर्यंत बेस फील होत नव्हता. रोड शोला पण तसा बराच प्रॉब्लेम होत होता. पण आता ठीक आहे, म्हणजे बराच अंतरावर जाऊन गेली तरी बेस फील होत. स्वतः मी पण समोर उभं राहिलो, साईडला उभं राहिलो, हा. लॉंगला जाऊन बघितलं. हो. कारण तुमचा सेटअप तुम्ही नेहमी वापरताय तर तुम्हाला फरक कळणारच आहे. बरोबर. पण जर मी मारतो एवढा लांब आलोय तर मला माझ्या मनाचा सेटअप पाहिजे, बरोबर. हा माझा विषय आहे. सकाळ सेटअप केला, त्या सेटअप मध्ये जे काही प्रॉब्लेम्स होते मी त्यांना स्पष्ट सांगितलं, ते पण ऍग्री झाले, त्याचं अपडेट करतायत. तुमचंही तुम्हाला सांगितलं मी, पॅटेच्या हिशोबात मशीन कमी आहे बरोबर. तरी पण तुमची MT 12 जुलै वाजत नव्हती. हा. ती पण मागे बटन सेटिंग केली, ती पण बऱ्यापैकी आली नाही असं नाही. पण जेव्हा तुम्ही दोन्ही मशीन सेम कराल, माझी गॅरंटी 100% साऊंड तुमचा अजून लाऊड वाजेल बेस. बरोबर. टॉप तर तुम्हाला कमी करायला लागतायत, टॉप कमी करायला लागतात. एवढं लाऊड साऊंड तुमचा झालाय. बरोबर. तो काय फरफाड चिडचिड काय होतंय? क्लिअर आहे? एकदम क्लीन आहे. नक्की तुम्ही सॅटिस्फाय आहेत? हो. म्हणजे एवढं मला बोलू लागेल, तुमचा फायदा झाला ना? हो सर. हा? मी तुमच्यासाठी थांबलो होतो. तुम्ही जसं बोलले की येणार आहे, मग तेव्हा जाऊन मी हाईस वगैरे तुम्हीच सांगितलं ना, इथे त्यातून कसं जाऊन. तुमचा सेटअप होता 4 वे हो. आणि क्रॉसवर आहे 3 वे. 4 वे होत नाही हा क्रॉसवर. नाही आपण आज जर 4 वे क्रॉसवर असेल तर मी 100% तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्हाला अजून साऊंड क्लीन करून देईल. प्रेशर म्हणजे तुम्हाला घर लागणारच नाही. प्रेशर तुम्ही लावूच शकणार नाही, तुम्ही जसं घर लावणं पण नाही. तसा क्रॉसओव्हर घेऊन येऊ आपण, आणि तुम्हाला मी नेक्स्ट मंथ मध्ये परत कॉल करेन. 100%. चालेल. हा, ओके, खुश आहेत? ओके थँक्यू. चला मित्रांनो, आज आपला स्टे इथंच आहे. उद्या सकाळी आपल्याला जायचं रत्नागिरीला, तिथून देवगड, मालवण, जेवढं होईल तेवढं कव्हर करू. एवढला मला सारखं. चला भेटू नेक्स्ट लोकेशनला. थँक्यू. नक्की तुम्ही खुश आहेत ना? हो.